बापाचे, पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव, हालेलुया. की त्याचा का तू वावं फाव सरले, हालेलुया. तो आपणे चांगले बरी जीवन झाला. हालेलुया. हालेलुया. आमापसो देवा लागी माग, हालेलुया. संतोषाने उल्हास पाव अंपारी मरिये, हालेलुया. की त्या सोमी खरंच जीवन झाला. हालेलुया. माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सोम्या जेसू ख्रिस्तच्या जीवनपणावर बी संसार संतोष सांग तुवे दया केली. त्याच्या माई अंकार मरिये बरी फार शास्त्राचे चिन्ह संतोष आमका लाभस खर म्हणून आम्ही मागता जास्त ख्रिस्त आमच्या सोम्या मरी फार आमेन. महिमा बापात आणि पुतात आणि पवित्र आत्म्या, आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापात आणि पुतात आणि पवित्र आत्म्या, आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या बडऱ्या म्हणजे राखण्या सर्गींच्या दयेन मका दिला तुझ्या तबेन मुझे मोत वाडाय मका राख संभाळ आणि सलय आमेन. आमेन. ससना सविष्य दितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाशाचे पंपदी समाधाने दिवेश घेऊन आमेन. आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी खुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. दिसपडतो ग्रास आज आमकां नेमचे सुटलेले आमचे भटका मगोस नेमकां ताळण्यान पडून दिना कापून वाईटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले समित तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. नमान मरिये कृपेन भरले समित तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. नमान मरिये कृपेन भरले समित तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या, साम 6:9 मुझे विनतेक सर्वेस्परान कान दिला, मुझे विनतेक सर्वेस्परान कान दिला, सर्वेस्पर मुझे मागणे मानून घेतलो. एक घडी बोर आमचे डोळे आम्ही दंप्या, आमचे दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. हे उतर आमच्या काळजात आम्ही नियाव्या. आमचे हरी एकल्यांचे मागणे त्या मागण्याक सर्वेस्पर कान देता आमचे मागणे ऐकून तो हरी एक घडये राखून रावता. हरी एका घडये आम्ही मागताना तो आमच्या मागण्याक कान देता, आमच्या मागण्याक तो कान देता. देवाचे उतर म्हणता साम 91:15 तो उलो मारताना हांव ताका जाप दिता. तो उलो मारताना हांवें केदाळाय उलो मारल्या रे तो म्हाका जाप दिवंक तयार आसा. जेरेमाया 33:3 म्हाका उलो मार आणि हांव तुमकां जाप दितलो म्हणटा. आज तसो मी आमचे मध्ये आसा. आमचे मागणे ताणे येदोस ऐकला. आमचे हर एकल्याच्या मागण्याक ताणे जबाब दिल्या. देवाचे उतर म्हणता साम 34:18 धैर्य सांडलेल्या सर्वेस्पोर लागी आसा खंतीन बुडलेल्यांक तो निवारता. आज धैर्य सांड लागी, आज खंतीन हांव बुड लागी. आज म्हज्या जिवितांत तो स्वामी हर एक घडये आसा. म्हज्या जिवितांत हर एक घडये तो आसा. म्हाका चलोवन व्हरूंक, म्हाका हांवें धैर्य सांडलेल्या वेळार म्हाका धड धरूंक तो स्वामी मुझे थंय मुझे सांगता सदांच आसा. आयजाया 40:31 पूण सर्वेस्पराचेर विश्वास दवरतल्यांक नव्यान बळ मेळटले. साम आयजाया 40:29 तकलेल्यांक तो सक्क दिता.
बोलण्यातल्यांक तो घटाय दिता, तकलेल्यांक तो सकत दिता. बोलण्यातल्यांक तो घटाय दिता, तकलेल्यांक तो सकत दिता. बोलण्यातल्यांक तो घटाय दिता. आज म्हाका आनी तुका आयच्या दिसा आयचो दीस चलून व्हरूंक भोळ घटाय तो दिता. आयच्या दिसा काम करूंक म्हज्या कुडीक भलायकी तो दिता. म्हज्या हाता पायांक घटाय तो दिता. म्हज्या मतीक जाणवाय तो दिता. त्या समयाक हांव स्तुती करया. त्या समयाक घट्ट तल्यार आमचे माईक आमी अनम्यूट कर. त्या समयाक घट्ट तल्यार एक घडीभर स्तुती करया. हालेलुया, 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 रिया, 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 रिया. Abara shira bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. Riya, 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 riya. Hallelujah, hallelujah, riya, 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 riya. Hallelujah, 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 hallelujah. Riya, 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 riya. Hallelujah, hallelujah, कधीच hallelujah, महिमान, hallelujah, कधीच hallelujah, वरदान, hallelujah, कधीच hallelujah, वंदित hallelujah, कधीच hallelujah, वंदित hallelujah, कधीच hallelujah. होसाना. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Yesu mianchezo. hallelujah, या घडी hallelujah, विशेष रातच्या हातात hallelujah. समर्पित मियांचेzo. ये मॉर्निंग म्हणल्या मॉर्निंग मन्ना म्हणले ये मगण्याचे कूड कंप्लीट तुझ्या हातात समर्पित मियांचेzo. ये मॉर्निंग मन्ना म्हणल्या मगण्याचे कुडांत येस मियांचेzo. या मॉर्निंग मन्ना म्हणल्या मगण्याचे कूड तुझ्या अमोलाक रक्तान कवर कर मियांचेzo. ये मॉर्निंग मन्ना म्हणल्या मगण्याचे कुडांत तुझे पीस मियांचेzo. ये हर एक क्लांचे या मगण्यात हजर झाला हर एक जो दैविक पदवी दवाई मियांचेzo. दैविक सकत देवळी मियांचेzo. Hallelujah, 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 hallelujah. Riya, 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 riya. Riya, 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 shira la bara, shibara bara, de bara bara, di bara bara. Riya, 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 riya. Riya, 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 riya. Riya, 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 riya. Riya, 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 riya. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, स्वर्गांची hallelujah, hallelujah, स्वर्गांची hallelujah. स्वर्गांची Riya, riya, स्वर्गांची riya, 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 riya. आपली स्तुतीत Riya, कधीच hallelujah, hallelujah. कधीच वरदान Jesus, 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 कधीच Jesus. Hallelujah, वरदान hallelujah, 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 hallelujah. स्तुती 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 स्तुतीचे निवास सम्या आराधना तुका महिमा तुका स्तुती पवित्र तुका वंदन नावाचा हालेलुया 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 Jesus, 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 हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया हालेलुया Hallelujah, hallelujah, Jesus hallelujah, hallelujah, Jesus hallelujah. Jesus Jesus Hallelujah, Jesus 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 hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah, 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 आमचे hallelujah, फक्त Jesus, तुझे प्रियांची तुझे प्रियांची hallelujah, hallelujah. गट्टी तरह Jesus, स्तुती करिया. आमची कंटिन्यू Jesus, स्तुती करिया. कंटिन्यू Jesus, स्तुती करिया. जेजू तुझे दैविक पदवी घेऊन याकडे येते असा. तुमच्या जीवित येते असा. मागण्याच्या कुडात तो हजर असा. तुझी पदवी याकडे वळून येते असा. जेजूची पदवी वळून येते असा. जेजूची पदवी वळून येते असा. जेजू, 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 जेजू. जेजू याकडे तुझे लागी असा. तुझे मुखार असा. जेजू तुका हात पडता. जेजूचे नदर घालते असा. तुझ्या जिवितान नदर घालते असा. तुका कन्फ्युजन सुटकाला वयते असा. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. गट्टे तला स्तुती करिया. गट्टे तला स्तुती करिया. गट्टे तला पवित्रत्व कंट्रोल घेऊन दे. पवित्रत्व कंट्रोल घेऊन दे. हे सगळे सोबत पवित्रत्व कंट्रोल घेऊन दे. पवित्रत्वाच्या कंट्रोल विश्वास सोबत येऊन दे. रिया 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 रिया.
जेसू जेसू कोई तुका बळवतर आपडतेसा राईट हाताचे गांठ जेसू आकडे आपण गुण करतेसा हालेलुया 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 अरे ते करता करता बादपासून तुटून पडतात हालेलुया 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 जेसू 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 स्तुति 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 जेसू Hallelujah, hallelujah, जेसू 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 बरा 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 दिबरा दिबरा पाठीची एक साइड धरले पर्यंत जेसू याकडे आपटते असा हालेलुया रिया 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 जेसू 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 por Gesù, por Gesù, por Gesù, por Gesù, por Gesù. Ira bara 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 bara. Ria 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 ria. Left पायाच्या शिरो ओढल्या पर्यंत जेसू याकडे आपटते असा हालेलुया हालेलुया रिया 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 जेसू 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 bara bara di bara di bara di bara hallelujah, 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 hallelujah. तुम्ही या पहिल्या करान समर्पित असम्या विशेष करान असम्या तकलेल्यांक बोलती तल्या तकलेल्यांक बोलती ताम चांगलाय तकोन गेल्ल्यांक आज विशेष करान पुढील तकोन गेला आज जिवितात जाल्ल्या अवघडा निमती आकांता निमते कष्टा निमते असं कोण गेला आज मुखार झुजोक घटायना निराशपण आज वेडो गलते असा बापा आज निराशपण नसल्यांक घटाय दिवंक तुये साम 94:14 सर्वेस्पर आपल्या फर्जेक सडसना आपल्या दायजाक तो सांडसना साम 46:7 दाळपरांचो सर्वेस्पर आमचे सवेसा जाकोबसो देव आमचे गोटे आज विशेष रान बापा जाकोबाच्या देवा आज हरियकल्यान घटाय दी आत्मिक घटाय दी आत्मिक तरान आवाजान घट कर तुझे आशीर्वादा आज तुझ्या भुरग्यांचेर हरियक तुझ्या भुरग्यांचेर जेजूच्या भो पवित्र आणि बळवंत नावान देवोय म्हणून मागता आमेन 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 Amen. Psalm 29:11 सर्वेश्वर आपले परजे संकटितलो सर्वेश्वर आपले परजे शांतीसो आशीर्वाद 29:11 सर्वेश्वर आपले परजे सर्वेश्वर आपले परजे आशीर्वाद करतो Psalm 29:11 सर्वेश्वर आपले परजे संकटितलो सर्वेश्वर आपले परजे शांतीसो आशीर्वाद करतो 29:11 सर्वेश्वर परजे संकटितलो सर्वेश्वर आपले परजे शांतीसो आशीर्वाद करतो Psalm 29:11 सर्वेश्वर आपल्या परजेचे शांतीसो आशीर्वाद करतो नमान मरिये कृपेन भरले समे तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कृपेन भरले समे तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो
भगवती मरिये देवाची माफिया घातलेल्या अधिकारात आणि मान मरिये कृपेन भरले समुद्र सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची माफिया घातलेल्या अधिकारात आमेन. Psalm 91:7 तुझे कुशीक 1000 जण मरण पडतील आणि तुझ्या उजव्याक 10,000 तरी तुझे सशी कसलेच वाईट पावचे ना. मंगळा सर्गींच्या बापा आज कितले सणा विशेष रान कोर्टाचे केस जागाचे समस्ये जाऊन पुरो कितल्या जणांचे जागो अड उदरला आज मोडकेच्या गलतामळा आज विशेष समर्पिता देवा कितले जणांचे त्यांचे डॉक्युमेंट्सचे समस्या असतात जाग्याचे डॉक्युमेंट जावना कोणे फॉर्जरी केला कोणे पैसे कान घेऊन पैसे दिना म्हणा आज कितले जण लाखांनी पैसे त्यांनी गळवले कोणाकी दिले ते पाठी देऊनात गरजेच्या वेळार पैसे दितेत नात देवा ती रोड नसतात गंभीर दिस आणि रात म्हणले पुरी गळवण देवा त्याच्या हक्काचे पैसे देवा कितले जण देवा ताणी गळवले पैसे इंडेमनिटीचे पैसे देव को एम्प्लॉयर इन्कार करणं तांचेर केस घाला देवा त्या तुझ्या भुरग्यांक समर्पिता देवा जकारिया 2:9 हाऊस जातलो तसे भोवती उजार सपागर उलयतात सर्वेस्पर आता जे मध्ये असतली म्हजी महिमा आज तांचे भोवतणी उजार सपागर जाऊन तू राव आज विशेष गान आयझाया 54:17 तुझे विरोध वापरू कले कंचेच आहातर सफळ जाऊनचे ना तुका गुन्हा करता ते हर एक ची फटखिरी म्हणून तुरुस करतरे आज विशेष रान ये उत्तर क्लेम करून मागता आज त्यांचे विरोध उभारले हर एक तरहची केस जेजू फटखेरी म्हणून तू रुजू करताय जेजू आज विश्वास या सदीचा विश्वास इट इज डन कम्प्लीटली तांकां सुटखाला बैलाय पातयेता विश्वास जेजू तुका असा जाले कितेंच ना तुझे उतर सांगता लूक 1:37 देवाक आसाळ करले कितेंच ना कित्याक मॅथ्यू 28:18 सर्व पदवी तुका दिला सर्व पदवी तुझ्या हातात असा जेजू विश्वासान मागता आज या कोर्टाचे केस या शोनाचे केस विसाचे केस इंडेमनिटीचे केस आज डॉक्युमेंट्सचे केस कितल्याचे डॉक्युमेंट्स मिसिंग असतात सगळ्यांक तुझ्या हातान समर्पण मागता त्यांची खाकोळ कर जेजूच्या पवित्र बळवंत नावान मागता आमेन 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 आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले पुन्हा आयझाया 54:17 वापरून करले करतले 54:17 विरोध वापरून करले पुन्हा करते हरी म्हणून रुजू करतले आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले पुन्हा करते हरी आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Proverbs 23:18 कित्याक खरेंच एक फुडार आसा आणि तुजो बरवसो निरर्थक जावचो ना कित्याक खरेंच एक फुडार आसा तुझो भरवसो निरर्थक जावचो ना आज विशेष तरान समर्पित बापा कितले जाणा काम नसतना कष्ट नसात फुडारा खातीर राखोन आसात थंय सेवे गेल्या थकोन गेल्या बेजार जाल्यांत
निराशपणात असतात, डिप्रेशन असतात. देवा एका दिसा सक्रमेंता मुखार दिंबीर पडून मागवर असतात. एका मिरसा कटेड जाते असतात. देवा तांकां कशे वेचे खंय वेचे कळीत ना, कित्याक काम मेळना म्हूण कळीत ना. एकली बहीण 10 महिने जावन राखून आसा कामा खातीर. बापा तुवें बसयलाय आयजाया 29:11 बरवशान बरयल्लो फुडार दिता म्हणून. बापा यो बरवशान बरयल्लो फुडार उक्तें कर तुझ्या भुरग्यां पासून निराशपणांत आसल्या, कंगाल जाल्ल्या, आज कुटुंबाक सपोर्ट करूंक फायनान्शियली कश्ट मारते आसा तांकां बापा मुखार कितें मेट काडचे जाल्यार तांकां भे दिसते आसा बापा. भे खाऊचेणी आकांत तांच्या जिवितान भरून आसा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे न्ही, देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. आज त्या विश्वासान मागून आसा. देवा त्या एका कामनातल्या एका भुरग्यांची काकूळ कर. आज ह्या गावांत कितले जाणां कामनात, विशेष तांचे खातीर तांकां बरो फुडार तुवें बसयलाय, त्या खातीर ह्यो गांव आशिर्वादीत जावं दी. ह्या गांवांत कामां उक्ती जावं दी, वेकन्सी उक्ती जावं दी, कंपनी उक्ती जावं दी, बिझनेस उक्ती जावं दी. जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. Psalm 142:7 बंद कणींतलो म्हाका भायर काड, हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142:7 कणींतलो म्हाका भायर काड, तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142:7 कणींतलो म्हाका भायर काड, हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142:7 कणींतलो म्हाका भायर काड, तुज्या नांवाची स्तुती करतलो. 142:7 कणींतलो म्हाका हांव तुज्या नांवाची करतलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुजे सवय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुजे सवय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुजे सवय आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मुझे दया कर सर्वेस्परा, कित्याक मुझे बोल विरोन गेला. म्हाका भलायकी दी सर्वेस्परा, कित्याक मुझे हाडा शिरशिरतात. मुझे दया कर सर्वेस्परा, कित्याक मुझे बोल विरोन गेला. म्हाका भलायकी दी सर्वेस्परा, कित्याक मुझे हाडा शिरशिरतात. आज बापा जेजूच्या नांवान तुझ्या हातार समर्पिता. कितले जाणां भाव भयणी पिडेस्त आसात, विशेष करून कॅन्सर पिडेन कश्टून आसात. एक भयणीक ज्या युट्रसांत फायब्रॉइड्स आसा म्हणून सांगला. बापा 2 महिन्यांनी सर्जरी करे जाय म्हणून सांगला. बापा त्या भयणीक तुझ्या हातान समर्पिता बापा. रॉकी म्हणल्या बाबाक समर्पिता बापा. कितल्या जाणांक फाटेच्या कणाची दूख आसा, पेंटाची दूख आसा, L4 L5 L6 गॅप आसा या कंप्रेस जाला, हार्टाचे प्रॉब्लेम्स, लिव्हरचे प्रॉब्लेम, स्ट्रोक जाला, हाफ पॅरालिसिस, फुल पॅरालिसिस, एलर्जी, स्किन एलर्जी, खंयचेय फूड केल्यार जायना, लॅक्टोज एलर्जी. बापा तुझ्या हातान समर्पित बापा. बापा आज तुझ्या हातात समर्पिता. मेंटल डिसऑर्डर, सायकॅट्रिक इश्यूज समर्पित बापा. अल्सर, गॅस्ट्रायटिसचे समस्ये, पायल्सचे समस्ये तुझ्या हातान समर्पित बापा. कितले जाणां शिरांचे समस्या आसा, ब्लड क्लॉट जाला, कितले जाणां कोमात आसात, आयसीयून सिरियस आसात. देवा कॅन्सर 4th स्टेज समर्पित बापा. तांकां आकरेच्या कडे कळून आयला की कॅन्सर आसा म्हणून, 4th स्टेज म्हणून. बापा आज तांचे सोत मागता बापा. निराश जाल्यान देवा. देवा आज तांकां संवसारच मोग धरल्या पुरे जाला.
बापा असतांचे पासून मागत बापा वयच वयच तुका साजले कितेच ना बापा 12 वर्ष रक्तस्रावाचे पिडेन कस्तवच्या त्या स्त्री एक भलाय किती 18 वर्षा बागोन गेल्या ती स्त्री एक नीट उभे कसे केलंय 30 वर्ष तळ्यात गेलं आज मरून कसल्या त्या पिढ्या असतात देवा बोलाय के समेत पाठी दडले तुका किती असाध्य सा तुका किती असाध्य सा तुका काहीच असाध्य ना कितले ना किंवा किती असत वर्षा कितले त्याम दाम किंवा किती असत कितले जण तई हांगा रिट्रीट अटेंड करण्याचा देवा काकुळ कर एक पटी गुण कर ही दुःख ससून जाय ना मा कोण असत देवा विंगड विंगड पिड्यान कष्ट जात वर्ष जाऊन मेडिसिन घेऊन असत ब्लड शुगर कंट्रोलर येतात ना देवा त्या हर एक तुझ्या भुरग्या तुझ्या हातान समर्पण दिन मागता त्यांची काकुळ कर दया कर म्हणून जेजूच्या नावान मागता आमेन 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 साम 55:22 जे वचे सर्वेश्वराचे तुका सांभाळतलो शाक्त केलीस दंडळो दिवसना साम 55:22 तुझे वचे सर्वेश्वराचे तो तुका सांभाळतलो तू केलीस दंडळो दिवसना 55:22 जे वचे सर्वेश्वराचे तो तुका सांभाळतलो शाक्त केलीस दंडळो दिवसना साम 52 जे वचे सर्वेश्वराचे तुका सांभाळतलो शकतो की दिस दंडळो दिवसना 55:22 तुझे वचे सर्वेश्वराचे तुका सांभाळतलो पण म्हणू शकतो की दिस दंडळो दिवसना नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या क्रियेच्या कणात जपतला रामे दिंबियात पडया दोन्ही हातांचे वैर पार्या विशेष तरान या क्रियेच्या कणात मागया आमच्या अख्ख्या पोलीस सभेक समाजाचा समर्पण दिल्या या घडये सलोनाचे कॉन्क्लेव आपसेबाच्या विसवण्या खातीर सलन आसा विशेष तरी असल्या हर एका खाडीला समाजाचा समर्पण दिल्या मस्त पवित्रत्व भळवंतरांत काम करू दे या नव पापसाहेब इलेक्ट जाताना विशेष ताचे मुखांत पवित्र सभा नव्या शिखराक पावून दे पवित्रत्व बळवंत तरान या पवित्र सभेत या पापसाहेबा मुखांत या गवळ्या मुखांत वावरू दे चड आणि चड लोक पवित्र सभेत जेजू थंय परतून येतेस विशेष तरान मागया आमची सगळी पवित्र सभा आमचे बोबगे सगळे कार्डिनल्स आर्चबिशप बिशप सगळे याजक धर्मपळणी पवित्र आत्म्यान भरच्या पासून पवित्र आत्म्यान सलच्या पासून मुंगसोच्या पासून सगळे त्यांचे मिसा समाजाच्या त्यान भेटून सगळे फिरगज जे आसत सगळं रिट्रीट सेंटर सगळं मग्न जमती आमच्या कुवेटात सगळं मग्न जमती गॉड्स लव्ह कम्युनिटी आर्लेटी ऑफ अरेबिया मग्न जमत होली फॅमिली मग्न जमत आणि तसेच क्राइस्ट किंग मग्न जमत हांगा लेट ब्रिज दसा लेट ब्रिज आमच्या मुशी आमची हांगाची मग्न जमत सगळे आमचे मांडावळ या मग्न जमतेचे सगळे लीडर कोर मेंबर पवित्र मेंबरचे बसून हे सगळे जमती पवित्र आत्म्यान मऊ जाऊ दे पवित्रत्व कंट्रोलाक घेऊन दे सगळे जमती पवित्रत्व कंट्रोलाक घेऊन दे मागया कितले जणांनी आमच्या लागी मागून सांगला विशेष कितली भुरगीं थोड्या सब्जेक्टांत असतात कितले शिकल्यारी तांच्या मती कोसना फेल जातात
विजडम 7:7 हांवें मागलें आनी म्हाका समजणी मेळ्ळी, हांवें विनंती केली आनी जणवय सत म्हजे आयलो. तो सत त्या भुरग्याक अनॉयंट करून दी. कितले भुरगीं आज हांव पळय सांगलें आयकना, वायट पिड्यो संपतल्या, एडिक्शनां संपडल्या, हर एक एडिक्शनांत आतां सुटखाला बोल चमच्या बसत. कितले युवा जाणां वायट वाटक्यात धरल्यात. एकली भयण तुज्या पुता पसत मागते सा जो पूत कंचागी नॉन कॅथलिक बहिणी सांगता आज संबंध जो नसा, असं महत्व नसा. त्या भुरग्याक त्या वाईट संगतपणात सुटका मेळच्या बसत. एकलो भुरगो सुमार 18 वर्सां थावन आवयक फोन करूना, आवय लागी वचना, गावाक वचना, खंय आसा कळीत ना. बाप ती बहीण रडोन आसा, गेल्ल्या कडे विचारत आसा, मागोन सांगा म्हजो पूत खंय आसा म्हणून. जेजू कळीत आसा. आज तो त्या भावाचे मन परिवर्तन जावं दे. कितले जणांचे कुटुंबानी समस्या येतात, कुटुंबात समाधान ना, काजारी जिवितात समाधान ना. कितली काजारी जोडे भुरग्याच्या देण्यापासून मागून आसात. विशेष ताची काकूट कर. कितले भाऊ भयणी करेक्ट डिसिशन घेवंक आज तांकां कळटेत ना. परगावाक वचचे की गांवांत रावचे की खंय वचचे, खंयचे खरे डिसिशन घेवचे कळटेत ना. तो पवित्र आत्मा तांकां आसरान व्हरून दी. आयच्या दिसाचे मागण्या समोर संजयचे विशेष समर्पण देऊया. आयच्या प्रेस अँड वर्शिप चलयतल्या भावाक वर्ड ऑफ गॉड दिला बहिणीक विशेष तस पवित्र आत्मा सलन वरून दे. दोन्ही हातांचे वैर बारया येऊ तर गट्ट तळा रिपीट करते असताना विशेष कितले पिटिशन आमकां आयल्यात, कितले जाणांनी फोन कर मागोंक सांगला. तर हर एकल्यान समर्पण दिवन येऊ तर सांगाता म्हणून 5 बटे रिपीट करूया. Psalm 119, 105. तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो. Psalm 119, 105. तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो. वाटेसो 119, 105. तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो. स्वाट म्हज्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो. स्वाट म्हज्या वाटेसो. Psalm 119, 105. तुझे उत्तर म्हज्या पावलांक देवो. वाटेसो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची करतानी आमच्यावर नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात आमचे वैर बारया आयचो दीस कम्प्लिटली सुम्याच्या आता समर्पण दिव्या. आयचे दिसा आम्ही काम करून वते असताना, घरात भायर वते असताना विशेष क्लेम कर मागया सुम्या जेजू. आज मुजेन घर, मुजेन घराणे आज विशेष तुझ्या हातान समर्पिता. या घरात हम भायर वते असताना आज विशेष तुझे बहु पवित्र आमलेक रगत या घराच्या दारवटाचेर हांव मागून घेता. तुझ्या आमलेक रक्त गुर्त या घराच्या दारवटाचेर घाल. या घराच्या कोणशान शिवराय हांवें वेच्या वाटेचेर शिवराय, हांवें काम करतना जगाचेर शिवराय. आज हांवें काम करतना कम्प्लिटली तूं म्हाका चलोवन व्हर. तुझ्या जणवायेन आज चलोवन व्हर. आज आम्ही कितें करचें काम, कशें काम करचें, खंयचे फायल्स खंयच्या जाग्यार आसात. आज तुजो पवित्र आत्मा आमकां चलोवन व्हरों दी. आज तुजो पवित्र आत्मा आमकां चलोवन व्हरों दी. आज कोणा लागीं हांव उलोवंक वता, आज देवा त्या व्यक्ती लागीं उलयतना तुजो पवित्र आत्मा त्या व्यक्तीक स्पर्श करून दी. जावं पळय तो व्यक्ती पिडेन आसा, दुखान आसा, बेजारांत आसा, त्या भावाची काकूळ कर. एकल्या भावाची आवय पडून तिका फ्रॅक्चर जाला. विशेष देवा त्या भावाक त्या बहिणीक तो हात लाय. आज
कितले जणांनी आमच्या गावाक सांगला मरणाच्या तटीर आसात कितले जणांचे ब्लड रिपोर्ट येवंक आसा सर्जरी आसा कितले जणांचे इंटरव्यू आसा कितले जणांचे विजाक अप्लाय करता म्हणून आज कितले जणांची विजा आज स्टक जाल्या आज इमिग्रेशन स्टक जाल्या एका भुरग्याची विजा ट्रान्सफर जावंक आज ताचे आवय थंयसर इमिग्रेशन लागीं वेता आसतना देवा ते इमिग्रेशनाच्या ऑफिसराक विशेष तरान या कडेन समर्पिता तो कवर कर या कडेन तुझ्या अमोल रक्तान तुझ्या पुता जेजूच्या अमोल रक्तान कवर कर सगळे डॉक्युमेंट तांचे ऑलरेडी तांकां सबमिट केला जेजूच्या अमोल रक्तान कवर जावं दी नितळ जावं दी विशेष तरान दैविक सकत आज ती अनुभव करू दे पवित्रमध्ये सर काम करू दे बळवंतरान आयच्या दिसा संजेच्या मागण्या वडार ते कुटुंब सम्याक टेस्टमनी देव फावस जावं दे टेस्टमनी देव फावस जावं दे विशेष तरान सगळे कर्ज समर्पण स्तुती करूया हालेलुया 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 Janik, Vichai, Dylan Castellino, Margaret Riston, Milburn, Hilda, Joyce, Lavita, Tina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Priya, Anil, Akira, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Teresa, Arun Vaz, Dennis, Tradition, Cinderella, James, Julius, Jason, Stephen, Dina, Hillary, Sonal, Nancy Lobo, Rinna, Sharon, Cyril Lobo, Ina, Arun, Teresa, Ashwadal, Kurpepal, Savanibor, Aichidis, Soron, Magda, Amen, Amen, Amen. Nama Marie, Kurpen Burle, Sumit Yosuvasa, Stiamitar Tusadi, आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू मरियम्माई आमची या सगळं तुझ्या भुरक्या बसत विनंती कर हर एखाद्यांच्या गरजा बसव विनंती कर आयचे युट्यूबर कोण मागणं ऐकत असत आयचे पहिल्या पटे कोण मागण्या जॉईन झाला कितले जण बर्थडे सेलिब्रेट करतात अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करतात त्यांची पासून माग नमान मरिये कृपेन बरले स्मृती योसव्यासा श्रीयाम तू सदैव सदैवी फळची गोष्टी जेसू सर संत भक्तांनो आज वेळेवर सेंट मायकल सेंट राफाएल सेंट गॅब्रिएल हर एक या भुरग्यापासून विनंती करा नमान मरिये कृपेन बरले स्मृती योसव्यासा श्रीयाम तू सदैव सदैवी फळची गोष्टी जेसू महिमा बापा कानी पुत्ता कानी पवित्रात्म्या प्रेज द लॉर्ड विशेष आज सांजेर मागण्यासमोर 7:08 मुशेर बुशफर्ड हॉलन विशेष तरान या मागण्यासमोर बसत मागा ऍटलिस्ट एक डिवाइन मर्सी आज भेटून द्या विशेष आयचे मागण्यासमोर बसोळ मांडवळे बसतो तर तुम्ही जॉईन जया हेरान तुम्ही सांगा या जमत विषयांत आपणरा कोणाक ट्रान्सपोर्टेशनाची गरज आसा सालमिया तावन ट्रान्सपोर्टेशन आसा लिना बायक या कोणत्याय आमच्या टीम मेंबरांक तुम्ही कॉन्टॅक्ट करियेत फाल्यां सकाळी सक्रामेंताचे आराधन आसा तशेंच तुमकां एकल्यांक तुम्ही ब्रदर प्रकाशाचे मागणी ऐकतात ब्रदर प्रकाश ऑलरेडी अनाउन्स केला डॅनियल प्रेयर ऑलरेडी त्याने स्टार्ट केला तुमका कोणाक जॉईन जावंक जाता जॉईन जाया अर्धो घंटो 1 घंटो ऍटलिस्ट 3-4 डिवाइन मर्सी आणि साम 121 क्लेम कर माग्या या दिसांनी दैविक सकत अनुभव करूया या दिसांनी हर एक आमच्या अडकळेतान अडचणेतान बांधपसतान सुटका जावन घेवया ते तुमकां हर एकल्यांक आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू God bless you too.